मित्रांनो, माझं नाव आहे निशांत आणि स्वागत आहे तुमचं आपल्या यूट्यूब चॅनलमध्ये. मित्रांनो, तुम्ही अशा प्रकारचे 26 जानेवारीचे ट्रेंडिंग व्हॉट्सअप स्टेटस व्हिडिओ बनवणार असाल तर हा व्हिडिओ तुम्ही पूर्ण पहा. तसेच या व्हिडिओतील जे काही मटेरियल दिलेले आहे तुम्हाला याची डाउनलोड लिंक डिस्क्रिप्शनमध्ये मिळून जाईल. नाहीतर तुम्ही सिम्पली आमच्या टेलिग्राम चॅनलला जॉईन व्हा. तेथे व्हिडिओचे जे काही मटेरियल असेल ते मी डेली प्रोव्हाइड करतो. तर चला मित्रांनो, विना वेळ घालवता व्हिडिओला सुरुवात करूया. मित्रांनो, स्टेटस व्हिडिओ बनवण्यासाठी तुम्हाला काइनमास्टर लागेल. तर या काइनमास्टरची मी डाउनलोड लिंक डिस्क्रिप्शनमध्ये दिली आहे. तर हे तुम्ही काइनमास्टर तर वापरू शकता. म्हणजे डाउनलोड लिंक डिस्क्रिप्शनमध्ये आहे. तर सर्वप्रथम तुम्हाला प्लसच्या आयकनवर क्लिक करून तुम्हाला 1:1चा रेशो सिलेक्ट करावा लागेल. हा रेशो सिलेक्ट केल्यानंतर तुम्हाला इथे सेटिंगचं एक ऑप्शन दिसेल. तर त्या सेटिंगवर जाऊन तुम्हाला इथे एडिटिंगचा ऑप्शन दिसेल. तर एडिटिंगवर जाऊन तुम्हाला इथे प्रोजेक्ट डिफॉल्ट फोटो ड्युरेशन हे तुम्हाला 0वर ठेवावं लागेल. पूर्ण 0वर ठेवा. त्यानंतर तुम्हाला खाली आल्यावर फिल स्क्रीनचा एक ऑप्शन दिसेल. तर ते फिल स्क्रीन करून तुम्हाला ओके करून घ्या. हे केल्यानंतर मित्रांनो, तुम्हाला मीडियावर जाऊन तुम्हाला इमेजेस हे ॲड करून घ्यावे लागतील इंडियन आर्मीचे. तर मी सुरुवातीपासून सर्व इमेज मी ॲड करून घेतो. तर मित्रांनो, हे सर्व इमेज ॲड केल्यानंतर हे इमेज तुम्हाला फिल स्क्रीनमध्ये दिसतील, कारण आपण फिल स्क्रीनने ऑन केला आहे. तर हे केल्यानंतर आता तुम्हाला या इमेजेसना तुम्हाला क्लिप ग्राफिक्स इफेक्ट ॲड करून घ्यावा लागेल. तर त्या इमेजवर क्लिक करून तुम्हाला इथे क्लिप ग्राफिक्समध्ये जाऊन तुम्हाला खाली स्क्रोल करून इथे गेट मोरवर जाऊन तुम्ही क्लिप ग्राफिक्स इफेक्ट ॲड करून घ्या. त्याचे नाव आहे ओव्हरलाईन. तर हे ओव्हरलाईन इफेक्ट केल्यानंतर तुम्हाला पाहू शकता हे आर्ट इफेक्ट तुम्हाला दिसतील. तर आर्ट इफेक्टमध्ये सुरुवातीला पहिल्या इमेजला तुम्हाला फर्स्टवालं क्लिप ग्राफिक्स इफेक्ट ॲड करून घ्या. तसेच सेकंड इमेजला क्लिक करून तुम्हाला क्लिप ग्राफिक्समध्ये जाऊन तुम्हाला सेकंड नंबरचे ॲड करून घ्या क्लिप ग्राफिक्स इफेक्ट. अशा पद्धतीने तुम्हाला सर्व इमेजेसना एक एक करून सर्व क्लिप ग्राफिक्स इफेक्ट ॲड करून घ्यावे लागतील. तर मित्रांनो, पाहू शकता आपण सर्व क्लिप ग्राफिक्स इफेक्ट ॲड करून घेतले आहेत. आता मित्रांनो, तुम्हाला इमेजवर क्लिक करून तुम्हाला इथे विग्निटी दिसेल. ते विग्निटी सर्व इमेजला तुम्ही ॲड ऑन करून घ्या. तर मित्रांनो, चॅनलवर नवीन असेल तर चॅनलला सबस्क्राईब नक्की करा, कारण आपण अशाच प्रकारचे ट्रेंडिंग टॉपिकवर आपण व्हॉट्सअप स्टेटस व्हिडिओ घेऊन येतो. आणि कालच आपण 1,500 सबस्क्रायबर्स पूर्ण केले आहेत. त्यासाठी तुमचे खूप खूप मनापासून आभार. तर शेवटच्या याला तुम्ही ऑन करून घ्या विग्निटी. तर हे झाल्यानंतर मित्रांनो, तुम्हाला हा व्हिडिओ तुम्हाला आता एक्सपोर्ट करून घ्यावा लागेल. तर एक्सपोर्ट शेअरच्या ऑप्शनवर जाऊन तुम्ही हा व्हिडिओ एक्सपोर्ट करून घ्या. तर मित्रांनो, व्हिडिओ एक्सपोर्ट झाल्यानंतर परत तुम्हाला बॅक येऊन प्लसच्या आयकॉनवर क्लिक करून 1:1चा रेशो सिलेक्ट करून तुम्हाला परत मीडियावर जाऊन तुम्ही आता जो एक व्हिडिओ एक्सपोर्ट केला आहे तो व्हिडिओ ॲड करून घ्या. हा व्हिडिओ ॲड केल्यानंतर आता तुम्हाला सॉन्ग ॲड करून घ्यावे लागेल. तर ऑडिओवर जाऊन तुम्ही सॉन्ग ॲड करून घ्या. तर हे सॉन्ग ॲड केल्यानंतर सॉन्गची बीट शेवटची बीट कुठून स्टार्ट होते तुम्हाला बघावं लागेल. तर मी सॉन्ग आहे इथून मी ऐकतो सॉन्ग. तर मित्रांनो, आता सॉन्ग हे असे संपत जाते. त्यासाठी तुम्हाला सेटिंगवर जाऊन ये ऑडिओ फेड आउट तुम्हाला ऑफ करून घ्यावं लागेल. तर आपल्याला असा अजून एक व्हिडिओ पाहिजे तर 3 डॉटवर जाऊन तुम्हाला इथे डुप्लिकेट करून घ्या आणि सॉन्ग ऐकून घ्या. तर मित्रांनो, इथून पाहू शकता तुम्ही. इथून तुम्हाला व्हिडिओ हा सेकंड कट करून घ्यावा लागेल. तर कात्रीच्या चिन्हावर जाऊन ट्रिम टू राईट प्लेडवर क्लिक करा. तर हे झाल्यानंतर आता मित्रांनो, तुम्हाला एक व्हिडिओ ॲड करून घ्यावा लागेल. तर मीडियावर जाऊन मी हा व्हिडिओसुद्धा तुम्हाला हा उरीमधला उरी सर्जिकल स्ट्राईक हा मूवीमधला हा व्हिडिओ आहे. तर हा व्हिडिओ मी घेतला आहे. तर पाहू शकता हा व्हिडिओ.
तर मित्रांनो, यानंतर तुम्हाला आता पाहू शकता व्हिडिओ आपला रेडी झाला आहे. मी तुम्हाला इथं प्ले करून दाखवतो. तर या बीटला सूट होईल असं तुम्हाला आता लेअरवर जाऊन मीडियावर जाऊन एक ब्लॅक बॅकग्राऊंड ॲड करून घ्या. हे बॅकग्राऊंड केल्यानंतर त्याला फिल टू स्क्रीन करून घ्या आणि बॅक येऊन परत तुम्हाला इथे ओव्हरऑल ॲनिमेशन दिसेल. त्या ओव्हरऑल ॲनिमेशन जाऊन ह्याला फ्लिकर करून घ्या आणि परत बॅक येऊन याची ड्युरेशन शेवटपर्यंत खेचून घ्या. तर मित्रांनो, आपला व्हिडिओ हा रेडी झाला आहे. तर यानंतर तुम्हाला इथे शेअरचं एक ऑप्शन दिसेल. त्याच्या शेअरच्या ऑप्शनवर जाऊन तुम्ही हा व्हिडिओ एक्सपोर्ट करून घ्या. तर मित्रांनो, व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला नक्की एक लाईक करा आणि अजून तुम्ही आमच्या चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर चॅनलला सबस्क्राईब नक्की करा. तर मित्रांनो, भेटूया पुढील एक नवीन आणि इंटरेस्टिंग व्हिडिओमध्ये. जय हिंद, जय महाराष्ट्र.